आज आपण पाहणार आहोत साबुदाण्याचे स्टिक्स। त्यासाठी लागणारे साहित्य आहे भिजवलेला साबुदाणा, हा साधारणतः 4 ते 5 तास भिजवायचा। भिजवलेला साबुदाणा, उकडलेली बटाटे, जिरे, शेंगदाणे, तळण्यासाठी तेल, मिरची, मीठ। आता सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये साबुदाणा घेऊया। त्यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि मिरची पण टाकून घेऊयात, थोडी जिरे। हे सर्व आपण एकत्र वाटून घेऊयात। आता हे मिरची आणि साबुदाण्याचे मिश्रण एकत्र केलेले आहे, तर आपण त्यामध्ये आता शेंगदाणे टाकून घेऊयात आणि हे पण आणखी मिक्सरमध्ये काढून घेऊयात। त्याचे जे मिश्रण आहे ते आपण काढून घेऊयात। आणि आपण जो उकडलेला बटाटा आहे ते पण आपण स्मॅश करून त्यामध्ये मिक्स करूयात। हे चांगले एकत्र करून घेऊयात। आता हे सर्व आपण बटाटे वगैरे घालून मिश्रण तयार झालेलं आहे, तर आपण ह्याचे स्टिक्स बनवूयात। हे स्टिक्स बनवताना आपण थोडंसं हातावर पाणी घ्यायचं आणि आपण जसं मुटके बनवतो तसं मुटके बनवून आपण हे तळून काढायचं। स्टिक्स टाकत राहूयात ह्यामध्ये तेलामध्ये। आपण यामध्ये शिंगाडीचं पीठ कोणाला जर चालत असेल तर शिंगाडीचं पीठ पण टाकू शकतो। हे तळताना बारीक फ्लेमवरच तळायचं। अशा प्रकारे आपण सर्व स्टिक्स तळून घेऊयात। हे जे स्टिक्स आहेत ते ब्राऊन कलरचे तळायचे। अशा प्रकारे आपण सर्व स्टिक्स आता तळून घेऊयात। तरी आपले साबुदाण्याचे जे स्टिक्स आहेत ते तळून झालेले आहेत। हे स्टिक्स आहेत ते आपण नाश्त्यासाठी पण आपण करू शकतो, खाऊ शकतो आणि हे उपवासासाठी पण करू शकतो। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा। धन्यवाद।